भारताला स्वातंत्र्य मिळून आज 70 ते 75 वर्ष पूर्ण झाली, पण म्हणावे तसे स्वातंत्र्य सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील बेडक गावाला पारतंत्र्यात असल्याचे जाणीव करून गुलामगिरीची वागणूक दिली आहे। आज या देशाला विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी 60 देशाच्या घटनेचा अभ्यास करून 2 वर्ष 18 महिने 11 दिवस एवढ्या कालावधीत घटना लिहून संविधान पूर्ण केले। आज या संविधानाच्या आणि घटनेच्या अधिकाराने देश चालतो। विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी विविध हक्कावर कायदा लिहून अनेक सवलती तसेच वंचितांना, स्त्रियांना आपला अधिकार व हक्क तसेच कामगारांनाही आपला अधिकार मिळवून दिला। विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी जाती धर्मापुरते काम न करता सर्व समाज बांधवांना भारतीय संविधान घटनेचा अधिकार मिळवून दिला। त्यांच्या नावाचा जय जयकार आज जगातील अनेक देशात होतो, पण या भारतातील जातीवादी मनोवादी लोकांना विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचा अजूनही दुरावा करण्याचे डाव केले जातात व जातीय दंगलीचे षडयंत्र रचले जाते। आज मिरज तालुक्यातील जनता गेल्या काळातील अनेक दंगलीने होरपळून गेलेली आहे। आता पुन्हा जातीय दंगल घडवण्याचा डाव मिरज तालुक्यातील जातीय मनोवादींनी काढला आहे। बेडक गावात आजही बहुजन गुड्या गोविंदाने नांदत असतात। दलित स्वर्ण दंगल घडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आहे। गावात विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने उभारण्यात आलेली कमान जातीवादी यंत्रणा व अधिकारी म्हणजेच बेडक गावचे सरपंच माननीय उमेश पाटील व बांधकाम कार्यकारी अभियंता मिरजकर पोलीस निरीक्षक देशमुख यांनी जातीय दंगल घडवण्याचा वेढा उचलून सदरची कमान अतिक्रमण असल्याचे भासवत उद्ध्वस्त करण्यात आली। या मागणीसाठी गेल्या 6 दिवसापासून बेडक गावातील कमान अतिक्रमण असल्याचे भासवत उद्ध्वस्त करण्यात आली। या मागणीसाठी गेल्या 6 दिवसापासून बेडक गावातील आंबेडकर प्रेमी आमरण उपोषणास बसले आहेत। तसेच समाज बांधवांनी प्रांताधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आंबेडकर प्रेमी काढण्यात आला, पण गेंड्याची कातडी असणाऱ्या जातीवादी प्रशासनाने झोपेचं सोंग घेतल्याने सदर जातीवादी लोकांच्यावर कारवाईस टाळाटाळ होत आहे। याचा प्रथमतः दलित महासंघाच्या वतीने जाहीर निषेध करून संबंधित बेडक गावचे सरपंच माननीय उमेश पाटील व बांधकाम कार्यकारी अभियंता मिरजकर पोलीस निरीक्षक देशमुख यांच्यासह अन्य अधिकारी व गावगुंड साथीदारांच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार कारवाई करून तात्काळ अटक करा। सदर शासकीय अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करून त्यांचे कॉल डिटेल्स व मालमत्तेची सीआयडी चौकशी करा व संबंधित बेडक गावामध्ये विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर उभारण्यात आलेली कमान तात्काळ उभारण्यात यावी आदी मागण्यांसाठी दलित महासंघ यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर दिनांक 27/6/2023 रोजी उघडा गाढव मोर्चात दुपारी 12:30 वाजता पारधी आघाडी राज्यप्रमुख माननीय सनातनजी भोसले, राज्याध्यक्ष माननीय उत्तमदादा मोहिते, टिपूबाई पटवेगार, माननीय सोहेल इनामदार, जिल्हाध्यक्ष माननीय वनिताताई कांबळे, तालुकाध्यक्ष माननीय सचिन भाऊ मोरे, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय राहुल पवार, जिल्हा संपर्क माननीय महेशजी देवकुळे, जिल्हा उपाध्यक्ष अजित आवळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय प्रवीण भाऊ वारे, माननीय तेजस मोरे, माननीय अक्षय चौगले, माननीय रोहित माटे, माननीय महावीर चंदन शिवे, माननीय सागर कांबळे, माननीय पिलू वारे, माननीय वैभव कोले यांच्यासह असंख्य महिला व पुरुष यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात येणार आहे। याची दखल संबंधित अधिकारी व शासनाने घ्यावी। आज भारताला स्वातंत्र्य मिळून 70 ते 75 वर्ष पूर्ण झाले, पण या सांगली जिल्ह्यात म्हणावं तसं अजून बहुजन समाजाला आणि दलित समाजाला स्वातंत्र्य दिले गेलेलं नाही। हे कालचं बेडकच्या प्रकरणावरून दिसून येत नाही। ज्या ठिकाणी आज मागासवर्गीय समाज, दलित समाज राहतो, त्या ठिकाणी ज्या मागासवर्गीय समाजात प्रवेश केला जातो, त्या ठिकाणी विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने स्वागत कमान उभारण्यात आली होती। पण या ठिकाणी जे बांधकाम अधिकारी मिरजकर, तसेच ग्रामीण पोलीस निरीक्षक देशमुख आणि संबंधित गावचे सरपंच उमेश पाटील यांनी या जातीवादी नालायकांनी विनाकारण डाव रचून त्या ठिकाणी बाबासाहेबांची कमान अतिक्रमणाचा आव्हान उद्ध्वस्त करून टाकलेले आणि तिथे ज्या नागरिकांनी आज गेले 8 दिवस झालं प्रांत कार्यालयाच्या दारात आमरण उपोषणास बसलेत, पण याकडे पूर्णपणे जाणून बुजून दुर्लक्ष केले गेले। याचा जाहीर निषेध करण्यासाठी आणि संबंधित लोकांच्यावर व अधिकाऱ्यांच्यावर कारवाई करण्यासाठी व अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करून ज्या शासनाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना मदत केली, त्यांना सेवेतनं बडतर्फ करा, त्यांचे कॉल डिटेल्सची माहिती घ्या, तसेच त्यांच्या मालमत्तेची चौकशी करा व त्यांच्यावरही अॅट्रॉसिटी प्रमाणे कारवाई करा। म्हणून आम्ही आज पडत्या पावसात दलित महासंघाच्या वतीने जिल्हा अधिकाऱ्यांना दाखवायला आलोय की आम्ही आज सुद्धा या जातीवाद्यांनी आम्हाला जे स्वातंत्र्य काळातली जी आमची अवस्था होती त्याच पद्धतीने आम्हाला या ठिकाणाला ठेवले गेलेले आणि आम्ही आज सुद्धा उघडच आहे साहेब। तुम्ही आज आम्ही तुमचं नाव ऐकलंय जिल्हाधिकारी साहेबांचं,
की साहेब न्याय द्यायला चांगले आहेत, साहेब आज आम्ही बिस्त्या पावसात आलोय, आज आमच्या या आंदोलनाची दखल घेऊन साहेबांनी तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी आणि ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली त्यांच्यावर पण कारवाई करावी. येत्या काळात जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही तेथील ग्रामस्थ आणि दलित महासंघाचे कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात सामूहिक आत्मदहन करणार असा मी इशारा देतो.